तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी वेगळ्या चॅनल. तर आता आपण चालू करतोय 25 डेजचा चॅलेंज, म्हणजे डेली ब्लॉग. 25 डेज म्हणजे 1 डिसेंबर पासून 25 डिसेंबर पर्यंत. तर बघूया काय डेली ब्लॉग वगैरे, आणि ते तुमचं प्रोत्साहन वगैरे चांगला भेटला तर आपण पुढे पण चालू ठेवू. तर आज 1 तारीख आहे, 1 डिसेंबर, आणि डे फर्स्ट म्हणजे दिवस पहिलाच 25 वाला. तर स्टार्ट करूया आणि भरभरून प्रेम द्या. तर चला मग चालू करू. आणि आज संडे आहे तर चालू करूयात. बघूया ऋतू काहीतरी नाश्ता वगैरे बनवते, दाखवतो. तर बघा तुम्ही आणि आपल्याला सपोर्ट करा. तर काय बनवते का? डोसे. डोसे बनवते. डोसे इकडे डोसा. उभा घ्यायचा. हा, द्यायचा लागला. कसला मसाला डोसा. मला चीज पण टाक, विथ एक्स्ट्रा चीज. ओके. हा ओके. हा. पप्पांचा इकडे नाश्ता चालू आहे. पप्पा कसे आलेत? एकदम छान. छान झालेले आहेत. तर अजून होत आहेत डोसे. मग झाले की आपण पण नाश्ता करू. पहिले देऊन येऊ त्याला शिवला, मग आपण पण नाश्ता करूया. आपण कुठं आलोय? शिवकडं. शिव काय? जाम नाही, थांब, चटणी आहे, पलटी करशील. ती बघ, पंखा लाव. डोसा आहे, डोसा. दर बाय. अरे चटणी आहे ती. चटणी आहे बघा, हे असं. आबा डोसा इकडे, चटणी आहे ती. थांब थांब खोलतो, हे बघ, दाखवतो तुला, दाखवतो. हा, मम्मी मम्मी खोलेल बघ, दाखवतो. हे दाखव का, चटणी आहे. पेज जाम नाही, त्यात चटणी आहे. काय आहे? चटणी आहे, चटणी आहे तू ग. खाणार आहेस? चटणी. आगे डोसा, आगे तोड, तोडून खा. आगे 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 आगे. बटाटा. खा. हे बघ, बटाटा. ही घे भाजी. भाजी सोबत खा. भाजी सोबत खा. हे घे. नीट बस. अरे वा. शिव काय खातो? काय खातो पिलू? डोसा. काय काय खातो पिलू? बोल. डोसा सांग. बोल खाऊ दे. बोल त्याला खाऊ दे. खाऊ दे बोल, खाऊ दे. तू खाऊन आला? नाही, आम्ही चाललो आता नाश्ता करायला घरी. ओके ओके. हे बोल. बघ, मी दिसतोय याच्यात. हे बघ, मी दिसतोय का बघ? हा बोल. हा. दिसतोय? ओके ओके ओके. बोल. ओके. असं कर, असं असं कर, असं कर. ओके. हा. ती बनत आहे चीज डोसा ना. चीज डोसा बनतोय. चीज. आम्हाला असं दात नाही ना. हा. चीज डोसा चालू आहे. थोडी भाजी टाकून नको. नाही ती पसरत नाही ना म्हणून. गरमागरम झाले की खाऊयात आपण. आधीच पासून आता आपण खाऊन घेऊ. मला दे. ते ना हम्म. काढून कशी ठेव, सध्या राहून दे इथं. उघडी राहील ना. डोसा द्या माझा, चीज डोसा. हम्म. चटणी. तर आता आपण खाऊन घेऊया. खाऊ. मस्त आले. मी अजून खाल्लंच नाही. मस्त आले. मी सांगतो ना, तू बनवलंयस ना, सगळं समजणार. अप्रतिम झाले, अप्रतिम. तू आलेले आहेस घरी आता. किलो आंघोळ केली नाही केली? खोटं नको बोलू. चल बस बस बस. पैसे दिले? कोण दिले पैसे? आईने दिले. किती दिले? 10 रुपये.
10 रुपये दिले. मोठे होते बरं चार. 10 रुपये दिले. काय करते बाबा? पेलू असू दे, चल बॉल टाक. शिक्ष पेलू शिक्ष मारला ना. शिक्ष पकड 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 लवकर. अरे बाबा, फुटबॉल नाही खेळायचं पिलू, क्रिकेट. क्रिकेट खेळायचं, क्रिकेट. बॉल टाकायची पद्धत बघा. पिलू, क्रिकेट नाही टाक. ए. हे घे पकड पकड पकड. तू पण पायाने मारते, तो पण पायाने मारते बघ. असं टाक जरा असं टाक हाताने टाक. धर टाक. बॉलिंग. लागलं पायाला. चौथी बॉल आहे. मारो. हे मारो. हे मारो. ए मामा आउट पिलू मामा. पकडा. शिव आउट शिव आउट. पिलू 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 हाय का. हाय कोण आहे तू. तू कोण आहे. शिव आहे. शिव आहे. शिव कुठे आहे. शिव कुठे आहे. शिव कुठे आहे. शिव कुठे आहे. इथे आहे. ते बोल नाही का. हॅलो. आउट शिव आउट. हे बागो मामा बरोबर नाही टाकत ना. बॅट टाकू. तुझी बॅट टाकव. बॅट टाकव. कोणा शिवची आहे. क्लॅप क्लॅप पिलू. आता पायनॅपलचा ज्यूस बनवला जातोय घरी. तर तो पहिल्यांदा परत काय नाही, फक्त कॅन आणलेला आहे. ताईला द्यायचं म्हणून आधी बनवतोय. कसा आहे होतोय काय माहिती नाही. काय ग. पहिल्यांदा दुपारी खूप वागमजवळी झालेली आहे. इकडून तिकडून. तर जरा एक पर्सनल कामासाठी गेलो आम्ही. तर आता आपला ब्लॉग चालूच आहे. बघू अजून काहीतरी ऍक्टिव्हिटी करायची. हा फर्स्ट डेचा ब्लॉगच मोठा होणार आहे ना. डेली ब्लॉग मध्ये फर्स्ट डेचाच मोठा होणार आहे. तर राहा तुम्ही बघत राहा. चालूच आहे. काळं मीठ टाकलेलं. त्याच्यामध्ये अननसचे छोटे छोटे बाईट्स करून टाकूया, जेणेकरून अजून टेस्टी होणार. बघा छोटे छोटे बाईट्स टेस्ट येण्यासाठी अजून. म्हणजे पायनॅपल ज्यूस. तो की माझ्याच लग्नात होता, म्हणजे आमच्याच लग्नात होता तो ज्यूस. आणि मलाच प्यायला भेटला. हिनी पिलेला. फक्त मम्मी. आम्हाला कोणाला प्यायला भेटलं नाही, ताईला नाही कोणाला. तर तो पप्पाने पाठवलेला आहे. तोच आता पुढं बनवून ताईला पण द्यायचं आणि मी पिणार आहे. ह्यांना कोणाला देणार नाही. ते तू पिणार येता ना. हा तर बोले अननस टाकलं की आता टेस्ट येईल. त्यामुळे अननस घेऊन आलोय. आता ताईला देऊ. पहिले ताईला टेस्ट करायचा गो कसा होते. तर आम्ही बनवून पिऊ. तर बघा चालू आहे. हा बस झाली. बस. तुम्हाला जरा टेस्ट लागेल. द्या. आम्ही त्याच्यासाठीच बसलेलो आहे, टेस्टिंग करायला. टेस्ट जरा बाईट्स पण येऊ द्या. अननसचे बाईट्स. बस बघूया पिऊन.
बघ जरा. तर आता आम्ही इकडे गेमिंगचा सेटअप हा गेमिंगचा सेटअप मध्ये गेमिंगचे व्हिडिओ येणार. चरम भाई टाकणार आहे, चरम भाई सेटअप बिटअप चालू आहे. तर हे बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनला असेल चॅनलची. हो येते. हे गेम्स आहेत. पाय थांबा थांबा माणसं गेमवाले माणसं. प्रतीक भाई पण आले. हाय हाय करा. हाय. हा इकडे ऋतू आहे, चरण. लाव स्टँड. तो एक आणला ना स्टँड. तो आणलाय. इथं पण एक आहे अजून एक. तीन अँगल घेऊन. गेमचे व्हिडिओ दुसऱ्या चॅनल आहे. हे बघू आता काय काय वेफर अजून कुठला गेम्स आहे. बॉक्स अजून एक आहे का? बिस्किटांचा गेम बॉक्स आहे. नाही सिंगल बॉक्स आहे. आपल्याला बॉक्स मोठा पाहिजे होता थोडा ना. थोडं मोठं पाहिजे. काय बोलू. हॅलो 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 पण माईक तो टेस्टिंग. चपलीच आहे. हे माईक बघ आमचा. हॅलो तेरा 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 सुरू. बॉक्स जरा मोठा पाहिजे. सेफ आण तरी आण. त्याला फाडू ना, त्याला फाडू ना. नाही आण. 2 बॉक्स ठेवू. हा 2 बॉक्स ठेवू ना. काय वांधा आहे. आण. मधून फाडून पण करू शकतो दोघांचा रे. मस्त पैकी. हा छोटा होतोय हा. हा छोटा होतोय. अरे हा असे सेटअप चालू आहे. नंतर थोडा दाखवलं असं ठेवायचं. आणि नंतर आपण आपल्याला ना ब्लॉगिंग करू. मग दुसरा असा येणार. ओके ओके झाली तयारी. बाकी एक लास्ट बॉक्स कट करतो. टेम्पररी बॉक्स भेटलेला आम्हाला. प्रतीक दुसरा बॉक्स आणू आपण. थांब उद्याच आणू. उद्या ऑफिस मध्ये ऑफिस मग आठवण कर मला. मेसेज टाकून खाली घ्यायला येशील ना. मेसेज टाकून. ओके राहील ना. तर ह्याला चिपकवायला थोडा थोडा हा चिपको. सेलो टेपनी. सेलो टेपने चिपको. हा नाही तर आपण करता करता तो पडायला नको. लागणारच आहे ना. ठीक आहे चिपको. खालून नाही करून असं राऊंड मारून घे. कासे चिपको. खालून हे काढ ना. हे काढ ना जरा. हे काढ ना. नंतर खाऊ आपण ते. अरे हा नाही नंतर म्हणजे जेव्हा होईल. चालणार आहे अजून. याला पण ठोकं मारलं. कशाला ते चिटकवणार कसं. डायरेक्ट पोटी टेप फिरू अशी गोल गोल. अरे कसं. तूच फिर. आता चला सेटअप रेडी आहे. सगळे रेडी आहेत. चला स्टार्ट करूया. चरण स्टँड लाव. मोठा आहे काय. हा स्टँड मोठा आहे. दिसतंय का. दिसतंय दिसू दे ना. कॉपी करायला बघ दिसतंय मी. नंतर हे आपण खाऊया. तुला कुठलं पाहिजे. चालेल माझाच घेत असतो. मला तो पण मग तिकडे आहे ना एक. तो आणि हा सॉल्टी. हा एक गेम. हे 2 माझे. नाही नाही हे 2 माझे. वाईड अँगलच घ्यावा लागणार. सिंगल येणारच नाही. बघ बघ दिसतोय. बघ दरवाजा नाही. हा मी येतोय का आवाज. जर समज हा वेपर मी खाल्ला. अरे तुला परत नाही द्यायला. खाल्ली ना. पहिला वरती लावून बघतोय तो. अच्छा ट्रायल चालू आहे. ट्रायल. सगळ्यांना गेम समजलाय ना. हा खालची मॅचिंग करायची. असं तिथून राईट का रॉंग आहे. हा टिक तू नंतर एडिट मध्ये टिक होईल ना. ग्रीन ग्रीन होईल ना. हा मी बोलेल 1 राईट तिथून करेक्ट आहे. मग कोण जाईल ना. बरोबर नाही बघायचं ना. तेव्हा तुला सांगायचंच नाहीये. ते तुला व्हिडिओतच एडिट करायचंय बाबा. 1 सेकंद बघून द्या. 1 सेकंद बघून देतात बाबा. तू कसं करणार. एकदाच बघा की त्याला. काहीतरी कोड बीट पाहिजे रे. प्रत्येक वेळेस चेंज करायचं. जो करून आला असेल त्याला चेंज करायला लावायचं. हा मग ठीक आहे. तसं काय करायला लागेल. फक्त एडिट तुला थोडी ते दाखवायचंय. एकाला बोलूया का चेंज करायला. आपण ठीक आहे. खेळणार. आपणच खेळणार. तिला फक्त नाही चल बघूया. पटवला बोलतो का फक्त हे लावायला. तो हलवल बॉक्स रे. नाही बघ हलवणार कोण रे. येतं का. मंथन येतं का बघ. एकाला फक्त एवढंच लावून साईडला व्हायला. बाकी काय नाही. मग आपण बघायचं नाही. नाही आपण नाही नाही बघायचं. बघायचं. आपण बघायचंच नाही. आपण यायचं. हे 5 असे अरेंज आहेत. ते म्हणतच नाही. सर सांगतायत. 5 अरेंज आहे. आपण हा चेंज करायचं. चेंज करायचं. तुला एकदम वाटतं? चेंज करायचं. मग झालं. कसं करणार? थांबायचं. समोरचं नाही तिथून तो बोलणार थांबणार. 1 करेक्ट आहे 2 करेक्ट आहे किंवा 3 करेक्ट आहे. 3 करेक्ट आहे तर आपल्याला समजेल की रेड करेक्ट असेल तर रेड नाही हलवायचं आहे. ग्रीन असेल ग्रीन सरकवलं. हे सरकवलं. तर झालेलं आहे सर्व शूट.
सक्सेसफुल आहे. आता चरण कधी टाकतोय गेमिंगचे शॉर्ट्स भाऊ कधीपासून? हा बघू ना, अजून 2-3 व्हिडिओ अजून बाकी आहेत करायचे, त्यानंतर मग स्टॉक भेटेल टाकायला. तर आजचा फर्स्ट डे आपण इथे एंड करू. कसा वाटलं ते कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. बाय बाय. दिसतेस का तू?